हाय गाईज, वेलकम टू आशमी। आज आपण एक सुंदर विषयावर बोलणार आहोत आणि डेमो पण पाहणार आहोत, तो म्हणजे मेकअप। आत्ताचा सीझन आहे, सगळ्यांच्याकडे कोणी ना कोणीतरी लग्न काढतंय, मुंज आहेत आणि आपल्याला असं नेहमी वाटतं की आपण मुंजीत जाताना किंवा आपल्याच घरातलं लग्न असताना किती छान दिसावं आणि पटपट पटपट काय करावं हे पटकन कळत नाही की मेकअपमधलं काय करावं। तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गेट रेडी विथ मी, मी कशी तयार होते आणि आपण मेकअपचा डेमो पाहूया। सो आत्ता आपण पाहतोय की माझ्या फेसवरती चेहऱ्यावर अजिबात काही नाही आहे। सो आपण मॉइश्चरायझर आणि याच्यापासून सुरुवात करूयात की कसा चेहरा प्रेप करतात। सो स्टार्ट करूयात। तर आपण पहिल्यांदा आयशॅडोज करणार आहोत, त्यासाठी मी असे डोळे प्रेप करून घेतलेत। आता त्याला आपण प्रायमर लावून आय मेकअप सुरू करू। सो आपले डोळे जे आहेत ते प्रेप करून झालेले आहेत। आता आपण आयशॅडोज सुरुवात करू करायला। साडीच्या रंगाप्रमाणे किंवा ड्रेसच्या रंगाप्रमाणे आपल्याला आपले आयशॅडोज करायचे असतात। ते सिंगल कलर, डबल कलर जसे तुम्हाला हवेत तसे तुम्हाला करता येतात। सो आपण आयशॅडोज स्टार्ट करूयात। हे माझ्याकडे ब्युटी ग्लेसचं पॅलेट आहे, बघू शकता आपण कलर्स आहेत त्याच्यात। आपण या टोनने सुरुवात करू। फर्स्ट हा घेतला। सेकंड कलर आपण हा घेणार आहोत। तिसरा कलर मी हा घेते। चौथा कलर हा ग्रीन रंगाची साडी आहे। सो या तीन मधल्या आपण हा आणि हा मिक्स करून घेऊया।
पाचवा रंग जो आहे तो आपण हा गोल्डन घेणार आहोत, कारण की त्याला गोल्डन बॉर्डर आहे, सो आपण गोल्डन कलर यूज करूया. आता आपण गोल्डन ही पावडर आहे पिगमेंटेड, ती आपण यूज करणार आहोत. इथे मी गोल्डन आय शॅडोज केलेले आहेत, त्याला पॉप करण्यासाठी आपण ती यूज करूया. आता आपण जो ब्राउ बोन आहे तो हायलाइट करण्यासाठी हा कलर यूज करणार आहोत. सो आपले आयशॅडोज पूर्ण डन आहेत. त्यानंतर मी वेट वाईजनी पुसून घेतले आहे, क्लीन केला आहे चेहरा. आता आपण प्रायमरनी पुढच्या कन्सिलिंग आणि याला सुरुवात करूया. प्रायमर पूर्ण लावून झालेलं आहे. आता पहिल्यांदा आपण आयब्रोज करून घेऊयात आणि त्यानंतर कन्सिलिंग आणि फाउंडेशन करूयात. हे ऑरेंज कन्सिलर आहे, त्याने आपण सुरुवात करूयात. तर आपला चेहरा हा पूर्ण कन्सील करून रेडी झालेला आहे. आता फाउंडेशन करूयात. तर आपला चेहरा आपण फाउंडेशन पूर्ण लावून घेतला आणि तो सेट केला आहे. तर फाउंडेशन मी हे वापरलं आहे, फिट मी, आणि ही पावडर वापरलेली आहे कलर इसेन्सची सेट करायला. सो आता आपण पुढे वळूयात आणि कटिंगकडे जाऊयात. सो आपला जे फाउंडेशन आणि कटिंग बेस होता तो पूर्ण झालेला आहे आणि आय लुक पण कंप्लीट आहे. आता आपण अगदी शेवटच्या स्टेपकडे वळू, ते म्हणजे ब्लशिंग आणि हायलायटिंग.
आपलं हायलायटिंग करून झालं आहे, ब्लशिंग पण करून झालं आहे. त्यानंतर आपण अगदी लास्ट स्टेप करूयात, ती म्हणजे लाईन करूयात, लिप लाईन करूयात आणि लिपस्टिक फिल करूयात. सो आपली लिपस्टिक पण लावून झाली. आता आपण अगदी शेवटची स्टेप, अगदीच शेवटची जी आहे ती म्हणजे फिनिशिंग स्प्रे, ती मारूयात आणि फिनिश करूयात मेकअप. सो गाईज, दिस इज द फिनिश लुक. हा लुक करून आपण पार्टीजला जाऊ शकतो, ट्रॅडिशनल लग्नात जाऊ शकतो. आपण हा इतका सोपा आणि छान असा अचीव करणारा लुक मी केलेला आहे, तुम्हाला सांगितलेला आहे. हा तुम्ही नक्की करून बघा. ह्या प्रोडक्ट्स जे मी यूज प्रोडक्ट्स केले त्याचे सगळ्याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही नक्की एकदा चेक करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बी फिअरलेस, आश्मी ऑलवेज.